अर्जुनी पासून 3 किलोमीटर अंतरावर मोरगाव गाव त्या ठिकाणी एक साप असल्याची माहिती आम्हाला मिळाली. तर सदर साप हा बघा या ठिकाणी यांच्या घरामध्ये किचनच्या आतमध्ये गेला असं त्यांचं म्हणणं होतं. तर हा बघा या ठिकाणावरून हा साप गेलेला होता. इथे उंदराचे आणि घुसीचे खूप सारे गड्डे आहेत. हा बघा या ठिकाणी साप गेल्याची माहिती सदर आम्हाला दिली आहे. हा बघा आम्ही त्यांचे संपूर्ण घर फोडल्यानंतर हा त्यांच्या देवघरामध्ये जळून बसलेला होतो. तर हा सदर धामण प्रजातीचा साप आहे. ज्यांच्या इथे आम्ही साप पकडलेला आहे त्यांनी पूर्णच्या पूर्ण घर फोडून टाकलेलं आहे. खाल्लं फ्लोरिंग जी आहे ती फोडून टाकलेली आहे. हा बघा पूर्णच्या पूर्ण, हा बघा पूर्ण घर, किचन, बेडरूम सर्व ठिकाणी त्या उंदरांनी होल केलं होतं. आणि हा साप सदर दुसऱ्या ठिकाणी आम्हाला आढळून आला. त्याला आता आम्ही रेस्क्यू केलेला आहे. साधारणतः 2 तास त्याला मेहनत करावी लागली. आता साधारणतः सायंकाळी 8 वाजता रेस्क्यू केलेला आहे. हा बघा ही आहे धामण प्रजातीचा साप आहे. बिनविषारी आहे. घरातील महिला मंडळी तसेच पुरुष मंडळी खूप घाबरलेले होते. साप कुठल्या प्रकारचा आहे, कुठल्या प्रजातीचा आहे त्यांना ओळखू येत नव्हतं. त्या कारणानं त्यांच्यामध्ये खूप भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. आणि ते पण तयार झाले का आम्ही तुम्हाला थोडा सपोर्ट करतो बाबा. एक हॅलो, माझे नाव सर्पमित्र राहुल लाळे. सर्पमित्र आहे मुकेश पवार. आमचे कॅमेरामॅन आहे जावेद शेख. तर आज आम्हाला एक मुरगावरून कॉल आलेला होता सायंकाळी 5:30 वाजताच्या दरम्यान. त्यांच्या इथे किचनमध्ये एका हॉलमध्ये साप गेला म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं. परंतु आम्ही त्या ठिकाणी जाऊन 1 तास मेहनत केल्यानंतर आम्हाला काही तिथे आढळून न आला. तर आम्हाला आणखी एक रेस्क्यू कॉल आलेला होता. मग त्या ठिकाणी जाऊन सदर दुसऱ्या सापाला आम्ही ना पकडलेलं आहे. परंतु आता 8 वाजताच्या दरम्यान त्यांनी आपलं पूर्ण संपूर्ण घर खोदून पाहिलं असता त्यांना साप आढळून आला. तर त्यांनी आम्हाला लगेच विलंब न करता आम्हाला सांगितले का बा साप आहे तर तुम्ही या. आम्ही त्या ठिकाणी जाऊन त्यांचा देवघर होता देवघराच्या खाली आणि संपूर्ण घरामध्ये घुसीने छिद्र केलेले होते. तर त्या छिद्राच्या दरम्यान हा साप त्यांच्या देवघराच्या एकदम खाली आढळून आला. तर त्या ठिकाणी जाऊन आम्ही थोडा 1/2 तास मेहनत केली, त्यांचे घर उगदू म्हणजे खोदला, त्यानंतर आम्हाला साप मिळून आला. तर सदर साप हा धामण प्रजातीचा असून बिनविषारी आहे. याची लांबी साधारणतः 5.5 ते 6 फुटाची धामण आहे. तर याला आम्ही आता सुकडी जंगल परिसरात सोडण्यात आलो आहोत. तर हा बघा त्यांच्यामध्ये खूप भीतीचे वातावरण निर्माण झालेले होते. ते त्यांच्यामध्ये काही लेडीज लहानसे लहान मुलं यांच्यामध्ये आता इथून निघतो का इथून निघतो असं काही प्रकारण निर्माण झालं होतं. त्या कारणानं ते खूप पूर्ण घर संपूर्ण खोदून काढला. तर हा आम्हाला रेस्क्यू केलेला आहे. हे बघा हा धामण आहे. आता याला आम्ही जंगलामध्ये रिलीफ करत आहोत.